बाजारात विकू बसली भाजी मध्ये काय केलंय या भानगडे तो पडला का भूषण म्हणतात बघा भूषण तू कोसाचा गेल्या गावात खबर नव्हती पुन्हा ऋतिक कोसाचा हे सगळे कारवार खबरचा यारो ते सारी दुश्मन असेल दुश्मनी हे तू सुद्धा खबर असा अरे तू शेर होगा तेरे घर का हम भी कुछ काम नहीं है अरे मागेल बरोबर दुश्मनी तू कोण मारत पडली सरळ मागेल मात सोड मागेल काम मात करू दी ते बॉबी मिळते भूषण अरे तुझ्या निष्पाप कलेचे अत्याचार करतो आणि माकडासाठी पण विचार होतो साथ दिला भूषण एक लक्षात दोन आणि ती न मरता बच्चानी अरे त्या रीतीने हातात माकड भरला होतो मागे चिवा करून खायचे रक्षण करतो तू गीत गाच्यास वेळ त्या तू कर हा तो पैदा आजपर्यंत असे फुकट आवाज भूत पडेला नाही हा भूषण पण आता परत ते वाऱ्याचे गेले अगं त्याचं काहीच तू बेक ना अरे हो भूषण थांबड्यात थांबचुरी चल चल या निकिता बऱ्यापासून या निकिता आज तू मागेल मार्गात आड येलो ह्यातून बांधलं काही ना चल नावाचं भूषण यावची 2 दिवसात तुझं गोड पाडणार तर नावाचा तो भूषण नाही आणि निकिता तुझं नंतर पाहिजे अरे होत रे होत अरे भक्तीसाठी खूप वेळ आहे अरे तू किती करतेस त्या तू कर हा तुझे आभार असा तुझे उपकार कसं फेडून हे मागात पडला झाला आणि तू कसं उपकार आता मागेल करता नाही केले तोय तुझे रागात तू काय की मग लग्नासाठी मागणी घाईला आणि याच लोकांवर हा लग्न जाऊ शक्य तरी असले पण 15 दिवसा पहिले मागे एक मैत्रीण लग्न शिले आणि हो नानांच्या घरात लग्न येईल आणि मागे मग कितकीच सांगून मागे अपमान करू लागलं त्यानं हा 4 शब्द सांगून त्याला अपमान केलं आणि तोच राग धरला तर सुद्धा हिने येलो खरं तो ह्या वेळा या टायमाला पाहिलं कागाला मागे येतात तिथंच तेव्हा खबर तुझ्या बाप पहिला तू काय करू शकणार आज जरा प्रेम करतोय हा दुसरं राहू शकले राहू शकला मागे नक्की जात असेल रे I love you.
यग यग लगा मगवानी बनाने प्रेम का प्रेम का उनका मुझे कभी चप आए शब्द